सादर करते आपल्याकरिता काही कविता. तुझं नाव घेताच मनात शांत चांदणं उतरून येतं आणि तू समोर आलीस की पूर्ण आयुष्य सुंदर वाटतं. प्रेम म्हणजेच फक्त सोबत नाही, तर ते दूर असूनही प्रत्येक क्षण एकमेकांसाठी जगणं असतं. प्रत्येक श्वास मी अनुभवतो. तू हसलीस की माझ्या आयुष्यात ऋतू बदलतात आणि तू शांत झालीस की मनात पावसाचे ढग दाटतात. तुझ्या हसण्यात काहीतरी जादू आहे. मी किती दुःखी असलो तरी मन पुन्हा प्रेमात पडतं. तुझा हात हातात घेतला की वेळही थांबून बघत राहतो. प्रेम इतकं सुंदर असेल, वेळही अनुभव घेत असतो. तुला माझं प्रेम कधी दिसलंच नाही आणि मी मात्र तुझ्या एका हसण्यासाठी पूर्ण रात्र जागलो. एकतर्फी प्रेमाची वेदना अशी असते, समोरची व्यक्ती आनंदात असली तरी आपलं मन मात्र मनातल्या मनात तुटत राहतं. तुझ्या डोळ्यात जेव्हा मी हरवतो तेव्हा जग जिंकण्याची इच्छा राहत नाही. माझं संपूर्ण विश्व तुझ्याच नजरेत सापडतं. सादर करते आहे पाऊस कविता दुसरी. पाऊस कुणाला आवडतो तर कुणाला नाही. प्रेमात पडलेल्या व्यक्तीला तो आपल्या प्रियकर प्रेयसीसारखा वाटतो. पाऊस तर फक्त निमित्त होतं. खरं तर मला तुझ्यासोबत भिजायचं होतं. त्या पावसात तू केस कानामागे करत हसलीस. तुझी ती नजर बघून मी त्या क्षणी आयुष्यभरासाठी तुझाच झालो. पावसाच्या प्रत्येक थेंबात तुझी आठवण दडलेली असते. म्हणूनच कदाचित मला पाऊस खूप आवडतो. काय सांगू तुला मी. तुझ्यावर प्रेम करणं ही माझी सवय नाही, ती माझ्या श्वासाची गरज बनली आहे. तू मला तुझ्या हृदयात स्थान देशील ना. नको मला जास्त काही, तुझ्या ओठी माझं नाव असू देत. पावसाची मी किती वाट बघत असतो. उष्णतेमुळे तापलेले हे तनमन एका सरीसाठी व्याकुळ होतं. किती वाट पाहतो तुझी. तू असा अवेळी येतोस. तुझ्याशिवाय मी बहरत नाही. तू असा रौद्ररूपात येऊ नकोस. तुझ्या या हळूवार येणाऱ्या सरीवर बघ माझं सौंदर्य कसं फुलतं. पाऊस तुम्हालासुद्धा आवडतोय ना. कधी टेरेसवर, कधी अंगणात भिजलात काय पावसात. एकदा हा अनुभव नक्की घेऊन बघा. रिमझिम रिमझिम पाऊस धारेत एकदा भिजायला वाट बघते तुझी पुन्हा भिजायला. पाऊस कविता दुसरी. पाऊस पडला की तुझी आठवण अधिकच जवळ येते आणि प्रत्येक थेंबात तुझंच नाव ऐकू येतं. त्या पावसाळी संध्याकाळी तू माझ्यासोबत चालत होता आणि मला वाटत होतं आयुष्य इथेच थांबून जावं. पाऊस, तू आणि गरम चहा एवढंच पुरेसे आहे आयुष्य सुंदर वाटण्याकरिता. भिजणं मला पावसात नाही आवडत. मला आवडतं तुझ्या आठवणीत हरवून जाणं. आणि पाऊस आला की तुझ्या आठवणीत हरवून जाणं फार आवडतं. आपणास ही कविता कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.